पूर्वी शिरपूरवासियांना दिवसातून दोन वेळा शिरपूर वरवाडी नगर परिषदेकडून पाणी पुरवठा होत होता। त्यात देखील नागरिकांना मात्र वर्षभर फक्त 1500 रुपये पाणीपट्टी होती। 24 तास पाणीपुरवठा योजनेच्या माध्यमातून शिरपूरकर जनतेची दिशाभूल करण्यात आली। नगर परिषदेने 24 तास पाणी ही योजना राबविल्यानंतर स्थानिक नागरिकांना मोठा आर्थिक फटका बसत आहे। सर्वसामान्यांना न परवडणारी पाणीपट्टी प्रत्येकासाठी डोकेदुखी ठरली आहे। स्थानिक स्वराज्य संस्था येथे एक हाती सत्ता असल्याने प्रत्येक ठराव एकमताने मंजूर करण्यात येतात। यात नागरिकांच्या हिताचा विचार न करता मनमानी कारभार केला जातो। आजची वस्तुस्थिती पाहता नागरिकांना 24 तास पाणी उपलब्ध नाही, तरीसुद्धा नागरिकांना 10 ते 15 हजारपर्यंत पाणीपट्टी दिली जात आहे। दुसरीकडे संबंधित पाणीपट्टी विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी नागरिकांना मानसिक त्रास देण्याचे काम सुरू केले आहे। पाणीपट्टी बिल संदर्भात प्रत्यक्ष कार्यालयात गेल्यावर ग्राहकांना उडवाउडवीचे उत्तरे देण्यात येते व धमकी स्वरूपात 2 दिवसात पाणीपट्टी भरावी लागेल, अन्यथा नळ कनेक्शन कायमस्वरूपी बंद करण्यात येईल अशी वागणूक प्रत्येक ग्राहकाला दिली जात आहे। पाणीपट्टी संदर्भातील शिरपूर शहरातील अनेक वेळा उपोषणे व आंदोलन करण्यात आले, परंतु नगर परिषद सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला पाणी संदर्भातील गांभीर्याने विचार केला नाही। दरम्यान प्रशासकीय स्तरावर योग्य निर्णय घेऊन शिरपूरकर वासियांना पूर्वीसारखी पाणीपट्टी सरसकट करावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये शिरपूर शहर शिवसेनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या पाणी प्रश्नांच्या हितासाठी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे। निवेदन देतेवेळी भरतसिंह राजपूत उपजिल्हा प्रमुख, छोटूसिंग राजपूत विधानसभा क्षेत्र प्रमुख, राजू टेलर एसटी कामगार सेना जिल्हाध्यक्ष, विभा जोगराणा उपजिल्हा संघटक, दीपक चोरमुले तालुका प्रमुख, मनोज धनगर शहर प्रमुख, प्रेमकुमार चौधरी शहर संघटक, योगेश ठाकरे, बंटी लांडगे, विकास महिदराव, सिद्धार्थ बैसाने, अनिकेत बोरसे, विजय पावरा, गोलू मराठे, सचिन शिरसाट, जितेंद्र पाटील, मसूद शेख, जावेद शेख, वाजिद मलक आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। वाढीव पाणीपट्टीच्या विरोधात शिरपूर शहर शिवसेनेच्या माध्यमातून माननीय मुख्याधिकारी साहेब नगरपालिका यांना निवेदन देण्यात आलं। याच्यात प्रामुख्याची मागणी अशी आहे की यापूर्वी ज्या पद्धतीने 2 वेळेस नळ यायची आणि 1500 रुपये पाणीपट्टी यायची, 24 तासाच्या नावावर लोकांचा छळ केला जातो। 24 तास पाण्याचं आश्वासन देऊन फक्त 2 वेळेस नळ येतात, म्हणून 2 वेळेस नळ येतात तर पाणीपट्टी देखील 2 वेळांची भरत होतो। मागच्या काळात 1500 रुपये त्याच पद्धतीने पाणीपट्टी यावी आणि तेवढेच पैसे लोकांकडनं वसूल व्हावेत आणि कुठलीही सक्ती न करता पाणीपट्टी वसूल करू नये। आणि येणाऱ्या काळात या गोष्टीचा विचार जर झाला नाही तर शहर शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र असं आंदोलन करण्यात येईल। आंदोलनाची दिशा आणि दशा ही सर्व नंतरच्या काळात ठरवली जाईल, परंतु या आमच्या निवेदनाची जर दखल 8 दिवसाच्या आत घेतली गेली नाही तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मोठं आंदोलन उभं राहील आणि याला सर्वस्वी जबाबदार नगरपालिका प्रशासन असेल।